मित्रांनो, तुम्ही कधी प्रवासासाठी वापरली जाणारी अशी गाडी पाहिली आहे का, जिला ओढण्यासाठी घोड्याचा नाही तर चक्क पक्षाचा वापर केला जातो? ही आहे शामरुख गाडी, जी 19व्या शतकाच्या उत्तरार्धात फ्रान्समधील पॅरिस शहरामध्ये वापरली जात होती. शामरुख हा वेगाने धावण्यासोबतच बलवान पक्षी असल्याने त्या काळी शामरुखाला अगदी घोड्याप्रमाणे एखाद्या वजनाने हलक्या असलेल्या गाडीला झोपले जात होते. एखाद्या गाडीला बैल, घोडा किंवा उंटाऐवजी एक पक्षी ओढताना पाहणे हा त्यावेळेच्या लोकांसाठी एक वेगळाच अनुभव होता. आणि याचमुळे या शामरुख गाड्यांना करमणुकीच्या वाहतुकीसाठी जास्तीत जास्त वापरली जात होती. पण जसजसे चारचाकी मोटार गाड्यांचे आगमन झाले, तसतशा या शामरुख गाड्या ही कालांतराने ऱ्हास पावत गेल्या.